केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाला संपूर्ण स्थगिती द्यायला सुप्रीम कोर्टाचा नकार, तर ठाकरेंच्या आमदारांवर पुढच्या सुनावणीपर्यंत अपात्रतेची कारवाई करणार नाही शिंदे गटाचं कोर्टात आश्वासन, 2 आठवड्यानंतर पुन्हा सुनावणी। शिवसेना भवन आणि संपत्तीवर हक्क सांगणार नाही असं सांगितलं होतं, तरीही ठाकरेंनी निधी दुसऱ्या अकाउंट मध्ये वळवला, शिंदे गटाचे संजय शिरसाट यांचा आरोप। महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावरची सुप्रीम कोर्टामधली आजची सुनावणी संपली, दुसऱ्या दिवशीही ठाकरे गटाच्या कपिल सिब्बल यांचा शिंदे आणि राज्यपालांच्या भूमिकेवर सवाल उपस्थित करत युक्तिवाद, उद्या पुन्हा सुनावणी। पहाटेच्या शपथविधीमुळे राज्यातली राष्ट्रपती राजवट उठली, आणखी काय हवं? शरद पवारांच्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा उंचावल्या सगळ्यांच्याच भुवया, तर फडणवीसांचं पवारांकडे बोट। संजय राऊतांची किरीट सोमय्यांना मानहानीची नवी नोटीस, बिनशर्त माफी मागितली नाही तर कायदेशीर कारवाईचा इशारा, बदनामीकारक ट्विट केल्याप्रकरणी सोमय्यांना नोटीस। शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं राज्यभर चक्काजाम आंदोलन, पीक विमा, वीज बिल, कर्जमाफीसाठी स्वाभिमानी आक्रमक। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।